काय बहीण जाऊ कामात लोट बहीण जाऊ भरपूर तुमचा बरा डोक्यांचा ड्रायव्हर मध्ये तुमका सुट्टी गावली आमच्या एक दिवसच सुट्टी असतात हे मला कधी घेऊ शकते रडतोय रडतोय म्हणजे तुमका काय सांगू मिळा तुम्ही दोघं घराकडे आणि आम्ही वेळा कामात म्हणजे कसा आता व्हायचा का नाही एक दिवस भेटता बाबा त्याच्यात ते रडा नको आमका एक दिवस म्हणजे आज माका जावचा लागला मग रे तुमच्या बरोबर तुम्ही घराकडे येते तुम्ही गजाली बिजाली काय काय करू आता चला लुडो खेळ कालचे मी 2 डाव भरलोय ना आणि तुम्ही दोघंही जिंकला तुम्ही 2-2 झाला मग येते लुडो काय होय काहीच जणा नाही रे मोबाईल तर फालतू मोबाईल आहे म्हणा निकाल लागले 2 वेळा माहिती आहे नशीब खेळ मध्ये आता काय करतो तू काय सोन्याचं चमचूच घेऊन येते त्याच्यामध्ये विषय नाही 2-2 इथे पडतं तू झालं चल हा पडले रे वाका ते नसगुंडे हात घेऊन दिले काय वा 2 पडले चाय द्यायचं काय 5 पाना लागला ना 5 पाना लागलेली होत कचकूप मध्ये आज माझी होत रे सगळी ही रे एकटाच वना नाही खेळले आता सापडली अरे परत त्याच्यातून मारी देतो माका माझी भूक लागली मध्ये लागली हे बघ या तुझ्या अटीत ठेवला या सगळा तुझ्या अटीत आमच्या अटी काय मेला का गाठी काय मेला शी काठी म्हणजे ताच गावला हाडू तुम्ही काय आणणार नाही दोघं सदन करताना भूकच लागत असता थोडं झालं अर्धा तास झालं का भूक लागली का मला अरे का भूक लागली मग काल वेपर झालेले ते संपले काय माहिती आहे कोणाच्या बर्थडेचे आणलेलं ते कसं सांगितलं बर्थडेचे तुका कसं मानलं बर्थडेचे अरे त्याला केक लागलो होतो सौर्य काय पाहिजे गजरली कसं बर्थडे होतो रे अरे त्या ह्याच्या पबीच्या चढवाचो पबी रे पबी खालचो आपल्या बिल्डिंगच्या खालचो तू काच बोललेले नाही आमका दोघांका नाही बोलो अरे बघून पुढे बांधले अरे नाही रे तो सेटलमेंटचा विषय आहे ना आमका आमंत्रण होता आमंत्रण होता 100% सांगा नसतं आणि आमका फक्त वेपर फक्त खुश हो खाल्यात ना वेपर आम्ही काय होतो तो त्याला तुम्ही ना तुमका दिला तरी तुम्ही रडतला नाही दिला तरी रडतला असेच मारा तुम्ही असेच मारा होय आम्ही असेच मरतो मरण काय काय हाडा पिझ्झा माझ्या मागे अरे तुका कधी भेटल्यावर सदान काय तुझं पर विषय बदलणार नाही का तू अडथळा टाकलाय त्या हाडा रे काहीतरी पोटात चर टाकू फरसान आणल्याला तू एकटोच खाते आम्ही सकाळी असेच जातो मागे मला काहीतरी मागा पिझ्झा मागे हा पिझ्झा काय मग मी मागे दिले आता तू मागे हा तू मागे हा मेरे पार्टी तुझी बाकी आहे पार्टी दहा पार्टीतून सुद्धा माझ्यापासून तुम्ही पार्टी वसूल करतात प्रत्येकाला मीच पार्टी आयफोन घेतलंय आयफोन घेतलंय नाही तसला काय नाही तसला नको काय तूच पार्टी दिली वडापावची जमीन इकून ती आयफोन घेतलं आमका सगळ्यांना माहिती असं की आता वगैरे कामाक लागन नवीन कामाक लागन घेतलंय माहिती नाही कॉन्ट्री करून घेतलं जाऊ सगळं मी किती पिझ्झा मागायचो सर हो महिना मरण माझ्याकडे पैसे नाही अरे ऑनलाईन मागे तुझ्या बँक अकाउंट मध्ये ट्रान्सफर नको रे पिझ्झा नको मी आमलेटा मागले कसलं रडता बघ कायम रडत असतो कायम मागे मला असं काय करत हीच तुझी मैत्री हा बघ आता ह्याच मैत्रीला जाऊ मग मागे मागे मग माझं इथं कोण चलायचा आम्ही ते इथं थांब जरा मारू इथनं पुढे काढतो तोपर्यंत टेन्शन घेऊन नाही तर बरं बघतो बरंच मागे मोठं मागे मागेल ना किती वेळात दाखवल्या 30 मिनिटात येतील नक्की हो नक्की 30 मिनिटात तुझी भूक थाळाय जरा 30 मिनिटं चालेल तुझं जीव शांत झाला जातो आता
चार वेळा मीच मरत राहतोय प्रत्येक वेळा पण माझ्या रेडीचो गेम तुझं रेडीचो रेडीचो गेम म्हणजे प्रत्येक वेळा मी धरण घेऊ काय असंच असतं नाही माहिती आहे आणि झोपीचा फिरवलो मी पिझ्झा खेळ मेले राहुल नाहीतर का फटकी गेली खूप आहे बरोबर मी कन्फर्मच करू नाही फटके तो वाकविलो अरे मी ऐक तरी विषय कसं आलो माहितीये विषय मारा नाही फटकी विषय असा काय विषय अरे विषय ऐक तरी अरे ते गेमच्या ह्याच्यात ना तुम्ही गेम अरे तुम्हाला मग सोंगटी किती घातला होता म्हणा तुमका होतं तो किल्याच नको म्हणा मला तर मारा गेलो आणि तुम्ही ऑर्डरच करू काय शेवटी भेटू करतोय आता थांब 15 मागे कन्फर्म केले तुझ्या समोर बघ माझ्या आयफोन परत 30 मिनिटं नाही रे येत रे जवळ अरे पिझ्झाच्या नादाने आजची वेपर्सून माझ्या तयारी होऊन हो वेपर आहे ते केक लागलेले आणलं वेपर याच्यात केक लागलेले ते तरी खाल्लं असतं जरा झालं असतं पिझ्झा वगैरे पिझ्झा काय राहतो येतो बघ वाटेल का जा वाटते काय थांब ये तुझं फोन नाही वाहतो घे गाडी घाल 4 महिने भाई नावरा खाई राहुलस हाँ सेकंड फ्लोर में आ जाना वही बिल्डिंग वही अपना वही मराठी बोल मराठी बोल हिंदी मध्ये हाँ तीच राज कंस्ट्रक्शन हाँ बरोबर इलो रे पिझ्झा मी मागो गोय आणि मी आडू गोय आणि मी सगळा करू गोया काय माझी मला कंबर होत काय नाही बांबलेला बरोबर जा रे भाई जा मी म्हणा इतके सगळं तुमच्यासाठी केलं जाय म्हणजे असं काय करताय जाऊन आम्हाला मी त्यांना मागून देऊ आणि मी त्यांना भरू गोया बरं आहे आता पूर्ण कर एकदा पिझ्झा ही कधी 2 तास झाले ए पिझ्झा खोलू खोल भाकरी बिकरी पाठवू नाही मग फोन लायते 500 रुपये मी गेले 500 रुपये माझे 500 रुपये पहिले 2 गाडी घाल बाईक झवरे नाहीतर काय पिझ्झा समजणार ना विचार हॅलो विकी बोलतोय मी आता ऑर्डर केली होती बघा कस्टमर केअर ना आता शेवटची ऑर्डर केली ती बघा शेवटची तो बिल काय ऑर्डर नंबर सांग दे का थांबा एक मिनिट बिल काय देता हा हे बघ काय 420 हा 420 हा ऑर्डर नंबर अरे रांड्याच्या बाहेर तो हो याचा पाठवला तुम्ही आमकायचं ए का सांग तू काय माका कंटाळा तू काय मध्ये माहिती हॅलो माय झॅन या काय पाठवलं काय पिझ्झा आहे हो ती भाकरी रात्रीची दिली याच्यापेक्षा आंबोळी बरे असतात आमच्याकडे वाटाण्याची उसळ करू घालून आम्ही इतकं महागाचं पिझ्झा मागवलो काय अर्थ आहे याच्यात काय या पिझ्झात काय ना काय कांदो दिसणार ना टमाटो दिसणार ना चटणी कायच नाही आमचं मरा गेलो भुकेन तरी तुम्ही पिझ्झा पाठवला आणि बेडकासारख्या पोटात त्याचा तर काय पिझ्झा काय खाऊ घालायचं काय म्हणून घालूचं खाऊ हा मी आहे ना टोमोलिओनं बोलतोय तुमका काय कसं तो पिझ्झा काय आधी कसलो पाठवला तो सांगा इतिहास बोला बाबा काय सांगू नको बोल तुका पिझ्झा होतोय तो अरे बोल काय बॉक्स उलटा खुला हा बघतो हा चला आमका शिकवत नको तुम्ही जाऊ आहे तुम्ही आपल्या माहिती आहे खाल्ले पिझ्झा खाल्ले तू मेल्या उलटो जन्म गेले मी बरोबर खुलले मग तुमच्या माहिती आता भूक लागली खा तुका भूक लागली अरे कालचे वेपर्स काय केले गेले ते आणलेले तुम्ही ते पहिल्या कोणाच्या बर्थडेच्या पार्टीचे काढलेले ते वेपर तुका कसे समजले पटले सेकंड फ्लोर हा ठीक आहे हा 300 रूम नंबर ठीक आहे सेकंड फ्लोर 302 कसं असतं
सर आम्ही तो पिझ्झा मागवलेला ते उलटा आला म्हणजे काय त्याच्यात हेच नाही हा, उलटा